कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट। प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या। सर, एक दोन अशा बातम्या कुठेतरी व्हायरल होत आहेत, आता त्या खऱ्या खोट्या माहिती नाहीत। असं म्हटलं जातंय की काँग्रेस प्रदेशाध्यक्ष जे आहेत गोव्याचे अमित पाटकर यांना कुठेतरी काढण्यात येईल आणि नवीन प्रदेशाध्यक्ष जो आहे त्याची नेमणूक करण्यात येईल, यात काही तथ्य आहे का? मला कळत नाही। अलीकडे अशा प्रकारच्या बातम्या काही लोक पेरण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु एक बदल कुठला करायचे असला तर अधिकृत माझ्याकडनं जोपर्यंत मी हे करत नाही तोपर्यंत कुठला बदल आहे अशा प्रकारच्या बातम्या देणं मला तरी वाटतं की ते चुकीचं होईल। म्हणजे पडताळून पाहून बातमी कुठलीही दिली पाहिजे असं माझं मत आहे। आणि त्यामध्ये जर कुठे बदल व्हायचं असेल भविष्यामध्ये तर ते माझ्या माध्यमातूनच आपल्यापर्यंत येईल ना। ऑल इंडिया काँग्रेस कमिटीच्या माध्यमातूनच ते होऊ शकतं, परंतु असं बातम्या पेरण्याचा जो प्रयत्न आहे त्या कुठेतरी थांबलं पाहिजे। म्हणजे सध्या तरी तसं काही बदल होणार नाहीये। याच्यामध्ये काय बदल नाही आहे हे उघडच आहे, कारण जे प्रेसिडेंट आहेत प्रेसिडेंट त्या ठिकाणी काम करत आहेत। पण ज्या वेळेला काही जो निर्णय होईल तो ऑल इंडिया काँग्रेस कमिटी कळवेलच ना। पण तोपर्यंत कुठल्याही बातम्या कोणाही आपल्या माध्यमांना देणं तर मला वाटतं ते चुकीचं आहे ते। सो हे जे बातम्या पेरतायत ते स्वकीय आहेत की काय पक्षांतर्गत कुरघोड्या असू शकतात का? या काय वाटतं तुम्हाला? नाही, याच्यामध्ये मी तेच तुम्हाला म्हणतोय की शेवटी त्या म्हणजे पक्षाच्या अधिकृत सोर्स जो आहे ना त्यांच्याकडनं काही आल्याशिवाय कुठल्याही अशा बातम्या देऊ नये की बदल होणार बदल नाही होणार किंवा म्हणजे असं काही देऊ नये, कारण जे नेतृत्व आहे जे प्रेसिडेंट आहे तो आहेच आणि त्याच्याविषयी कुठल्या तरी बातम्या असं त्याचं हे बाहेर आणणं तर मला तरी वाटतं की चुकीचं आहे। अशा पद्धतीनं कुठेही काही जोपर्यंत निर्णय कुठले होत नाही तोपर्यंत अधिकृत नसतातच, आणि आज जे अध्यक्ष आहेत ते आहेतच।